तर मित्रांनो हा एंट्रन्स समोर मूर्त्या बघू शकत असाल तुम्ही आणि अजून काम बाकी आहे कारण अजून एक महिना 19 सप्टेंबरला पेंटिंग करते जी लेडीज आहे तरी पण पेंटिंग मध्ये लेडीज सुद्धा आता उतरलेले आहेत धनवडे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तर मित्रांनो आता वेले ब्रदर्स ह्या ठिकाणी आता आपण आलो गणपतीच्या मूर्त्या बघायला पाठी बघत असाल वेले ब्रदर्सच्या मूर्त्या ह्या साईडला शॉप आहे ह्या साईडला सुद्धा त्यांचा शॉप आहे दोन्ही साईडला वेले ब्रदर्सचा शॉप आहे तर आपण दोन्ही साईडचं कवर करणार आहोत आधी पहिला इकडे जाऊया इकडच्या मूर्त्या बघूया नंतर त्या साईडच्या मूर्त्या बघूया तर मित्रांनो हा एंट्रन्स समोर मूर्त्या बघू शकत असाल तुम्ही गायीवर बसलेले शंकर त्या चित्रामध्ये जास्वंदीच्या फुलाने वा काय किती मस्त आहे बघा आपण खूप छान आहे फुलामध्येच बसलाय आणि मित्रांनो ही तर मूर्ती बघा सुबग आहे ज्याला धोतर वगैरे नेसवलेला आहे आणि ऐटी तसं चिंतामणीचं थोडंसं रूप वाटतंय मला याच्यामध्ये आणि पाठावर बसकीच आहे मूर्ती मित्रांनो ह्या मूर्त्या पी ओ पीच्या आहेत पण असं वाटत नाही की पी ओ पीच्या आहेत खरं इकडे ह्या साईडला बघा त्याला फेटा बिटा लावलेला आहे सुंदर अशी मूर्ती आहे बाळ गणेश मोरावर बसून आणि ही आसनावर बसलेली मूर्ती दोन्ही पण आसनावरच्याच आहेत मित्रांनो पण खूप सुंदर वाटतं आपण आता आतमध्ये जाऊया आतमध्ये मूर्त्या बघूया तर मित्रांनो समोर बघत असाल बाप्पांची तयारी जोरदार झालेली आहे इकडे बघत असाल तुम्ही बाकीच्या मूर्त्यांचं नाही इकडचं काम करायचं बाकी आहे इकडचं धोतर वगैरे नेसवायचं बाकी अजून इकडचं काही झाले नाही आणि काम आता चालू आहे त्यांचा वरती बघा वरती कम्प्लीट झालेल्या मूर्त्या आहेत त्या साईडला बघत असाल तुम्ही हे बघा चंद्राच्या अर्धकोरमध्ये बसलेली मूर्ती आहे फेटा बिटा वाला म्हणजे कृष्णाचं रूप आहे अर्ध बघत असाल हे बघा हे पण आता जे सिरियलमध्ये दाखवलं ना तशा पद्धतीची कृष्णाची मूर्ती वाटते कृष्णाची सिरियल चालू हा मूर्ती बघा पूर्णपणे बुक झालेली आहे समोरची जास्वंदीच्या फुलामध्ये किती छान मूर्ती आहे तर मित्रांनो हे बघा वाघावर बसली ह्या सगळ्या मातीच्या मूर्त्या सांगायला कोण नाही कारण ते त्या शॉपमध्ये सगळे आणि आपण इकडे एकटाच फिरतोय मूर्त्या बघत आणि ह्या इकडच्या मूर्त्यांचं ना काम बाकी आहे बघा ही एक ही एक बेस्की मूर्ती आहे जिचं काम कम्प्लीट झालंय हे ह्या सगळ्या मूर्त्यांचं काम बाकी आहे हे बघा ही मूर्ती आहे जिचं काम कम्प्लीट झालेलं आहे म्हणजे जशी लोकांची रिक्वायरमेंट असेल तशा पद्धतीने धोतर वगैरे नेसून ही लोक देतात तर आपण आहो ना समोर जाऊया तो पण त्यांचाच शॉप आहे तिकडे समोर बघत असाल वेळे ब्रदर्स तर त्या शॉपमध्ये जाऊन आता बघूया आपण चला आतमध्ये बघायला देतोय काय नाही तर मित्रांनो आता आपण दुसऱ्या शॉपमध्ये आलो समोर एक समोर पण त्यांचा शॉप आहे समोर बघत असाल आता आपण दुसऱ्या शॉपमध्ये बाकीच्या मूर्त्यांचं काम इकडे बाकी आहे ज्याचं काम झालेलं नाही आहे अजूनपर्यंत पूर्णपणे इकडच्या मूर्त्यांना अजून पेंटिंग वगैरे करायचं बाकी आहे आणि ह्या दोन मुली आहेत ज्या ह्यांना पेंटिंग वगैरे करतात ह्या मूर्त्यांचं अजून काम बाकी आहे मित्रांनो ह्या फक्त बनवलेल्या आहेत त्यांना कलर काम वगैरे करायचं बाकी आहे या साईडला आणि बाकीच्या ज्या कलर झालेल्या मूर्त्या त्या मी तुम्हाला दाखवतो कोणता शंखावरचा ना छान वाटतं ना मित्रांनो शंखावर बसलेली मूर्ती बघा किती सुंदर वाटते समोर हातात असलेला कमळ खूप छान वाटत इथे आहे ना बाकीच्या मूर्त्यांचं काम बाकी आहे इकडे बघत असाल बाकीच्या मूर्त्या पेंटिंगचं काम चालू आहे Thank you.
मित्रांनो इकडे बघत असतो ना, ह्याकडे सगळ्या मूर्त्या आहेत, ह्या सगळ्या मातीच्या मूर्त्या आहेत इकडच्या, आणि अजून काम बाकी आहे, कारण अजून एक महिना 19 सप्टेंबरला गणपती येणार, म्हटल्यानंतर 1.5 महिने असं पकडा, त्याच्यामुळे अजून काम बाकी आहे इकडचं, पण वर्किंग प्रोग्रेसमध्ये आहे. तिकडे ती ताई पेंटिंग करते, जी लेडीज आहे तरी पण पेंटिंगमध्ये लेडीजसुद्धा आता उतरलेल्या आहेत, आणि इकडचे हे काही गणपती बाकी आहेत काम करायचे. मला पहिला कलर देऊन झालेला आहे, म्हणजे फर्स्ट जो पहिला व्हाईट झाल्यानंतर पहिला जो कलर मारतात तो देऊन झाला आहे, आता बाकीचं वर्क बाकी आहे. मित्रांनो गणपती बघून झाले, ओनर नसल्यामुळे इथे कोण बाईट द्यायला किंवा सांगायला कोण नाही आहे, कारण आतमध्ये जे आहे ते त्यांचं काम चालू आहे पेंटिंगचं, तर त्याच्यामुळे मी काय इथे बाकीचा रिव्ह्यू नाही देऊ शकलो वेळे प्रदर्शनमध्ये. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कळवा, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशा सगळ्या नवीन व्हिडिओ बरोबर, तोपर्यंत बाय बाय.